रंगुल्या सान सांगल्या गवत फुला रे गवत फुला असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा मित्रांसंगे माळावरती पतंग उडवीत फिरताना तुला पाहिले गवतावरती हलता हलता झुलताना विसरून गेलो पतंग नभीचा विसरून गेलो मित्रांना तुला पाहिले गवतावरती हलता हलता झुलताना. आज सकाळची गाणी म्हणते तो. अरे गाणी नाही याची गाणी नंतर होते कविता म्हणते सहावीतली कविता आठवते. अरे बापरे फुल गावला ना रामपूर वा वा. अरे माखाही आठवता एक कविता. पहिली रे म्हण ना. मला आवडते वाट वळणाची मला आवडते वाट वळणाची दाट झाडीची नागमोडीची दाट झाडीची नागमोडीची ती अलीकडची नदीच्या थडी मला आवडते वाट वळणाची. वा वा वा. आणि तुका ती कविता आठवता बघ तुला सांग थांबा काय रे? कशी मोठावर अरे माझ्या इवल्या इवल्याशा टिकल्या टिकल्यांचे देवाचे घर बाई तुमच्यावर असं बघ काहीतरी. होय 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 होय. ऐक मजा तर ऐक खरी हा? निळी निळी वाट निळे निळ घाट निळ्या निळ्या पाण्यात निळा निळा थाट असं काय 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 होतं रे. होय, होय, होय. बरोबर बरोबर हा? बरोबर आहे ना. बरोबर बरोबर. अरे गदिमाने लिहिलेली कविता ती. होय ना. बापरे केवढी कविता. आणि ती तांब्याची रे का कविता रे भारत आंबेंची कविता. हा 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 हा. अरे ती संध्याकाळची रे कविता हा, ती. ती- ती. पिवळे हा. पिवळे ऊन कोवळे पिवळे तांबूस ऊन कोवळे पसरे चौफेर ओढाने सोने वाटे वाहून या दूर झाडांनी किती मुकुट घातले डोकीस सोनेरी पूर्णावर शेतात पसरला गुलाल चौफेरी हिरवे हिरवे शेत कसे हे सुंदर साळीचे वाटे झोके नाही आता नाही झोके घेती कसे चहुकडे गुलाल हिरवे गालीचे हा हिरवे हिरवे गालीचे करेक्ट. आणि काय होतं रे पहा पाखरे तरुण येती झाडावर गोळा कुठे बुडाला पलीकडील तो सोन्याचा गोळा पहा पाखरे तरुण होती झाडावर गोळा कुठे बुडाला पलीकडील तो सोन्याचा गोळा. अरे वा. खरंच एक कविता ना म्हणजे तर काय कोणाच तुका सांगतोय माका कविता शिकवणारी बाई माझी शाळा सगळा माझ्या डोळ्यासमोर होय. उभ्या होता. तेव्हा ती शिक्षक बाई ते समोर असून कविता शिकवायची म्हणजे चाली लावायची किंवा एका ढंगाची म्हणून आपणाला ते आठवतं ना. आणि मायबोली आपल्या मराठी शाळेतली कविता आजो आपल्या मनात घर करू खरा खरा. असं चटकन ओठावर येतो. हा आता वयानुसार आपला वाईट आठवतो प्रश्न किती वर्ष आली किती वर्ष? 40 वर्ष होऊन गेली मग हे तरी पण आपला कविता आठवते ते. तुला ती भाषे मेडेकरांची कविता आठवतं ना. ती रे हा हा कितीतरी दिवसात नाही चांदण्यात गेलो कितीतरी दिवसात नाही नदीत डुंबलो हो बरोबर बरोबर. खुल्या चांदण्याची ओढ आहे माझी ही जुनीच आणि नदीच्या पाण्याची शीळ ओळखीची तीच. वा. केव्हा तरी चांदण्यात पुन्हा जाईन निर्भय गावाकडच्या नदीत होईन मी जलमय. आज अंतरात भीती खुल्या चांदण्याची थोडी आणि नदीचा प्रवाह अंगावर काटा काढी. वा मस्त. काय शब्द रे. अरे हे सगळे मराठी शाळेत शिकण्याचे फायदे. आपणा कवितेची केवढी सुंदर सोबत असा. अरे आपली मना भरलेली राहिली. आपली मना भरलेली राहिली आणि आपल्या फाटक्या माणसांकडे ही केवढी तरी श्रीमंती पण राहिली. खरात रे काय बोललंस. अरे तुका ती सुरेश भटांची कविता माहिती असत ना. सुरेश भटांची त्यांची कितके कविता खैली म्हणतात. अरे कविता त्यांची खूपच. पण ती रे
ही रे आपली हे बघ माय भू काय तर हा गे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे आणि न आरतीला हे सूर्य चंद्र तारे हा आठवली आठवली. आई तुझ्या पुढे मी आहे अजून ताना शब्दात सोड माझ्या आता हळूच पाना काय शब्द करणार काय श्रीमंत शब्दांची. आई तुझ्या पुढेही माझी व्यथा कशाला जेव्हा तुझ्यामुळे या जन्मास अर्थ आला काय कविता होती रे. मी पाय धूळ घेतो जेव्हा तुझी जराशी माझी ललाट रेषा बनते प्रयाग काशी. वा. आई तुझी अशी मी गाईन रोज गाणी माझी तुझ्या दुधाने गेली भिजून वाणी. आई तुझी अशी मी गाईन रोज गाणी माझी तुझ्या दुधाने गेली भिजून वाणी. आजची संध्याकाळ अगदी लक्षात ठेवतली तुझ्यामुळे अरे माझ्यामुळे नाही मराठी शाळेमुळे. खरा. चल बाबूकडे जाऊन चहा पिऊया. अरे दुसऱ्याच्या पैशान पिली की गोड लागता. चल चल या मात्र खरं. अरे सदू लोक